नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एमपीएससी स्टडी रूम या फ्री एज्युकेशन चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण ॲडवर्ब हा चॅप्टर शिकतोय. आज आपण बघणार आहोत की असे काही वर्ब्स आहेत की त्यांच्यासोबत ॲडवर्ब आपण वापरत नसतो वाक्यामध्ये, त्याऐवजी आपल्याला ॲडजेक्टिव्ह वापरावा लागत असतो. अशी कुठली वर्ब्स आहेत आपण बघूयात. स्मेल, हिअर, सीम, फील, टेस्ट, सी, बिकम, मेक, गेट ही जी व्हर्ब्स आहेत त्यांच्यासोबत ॲडवर्ब आपल्याला वापरायला जमणार नाही वाक्यामध्ये. जर दिलेलं असेल तर त्याऐवजी आपल्याला ॲडजेक्टिव्ह वापरावं लागेल. असे काही ॲडवर्ब्स आहेत किंवा प्रोनाऊन आणि कंजंक्शन्स किंवा व्हर्ब्स आहेत की ते नकारार्थी आहेत. तर ती कुठली कुठली आहेत ते आपण बघूयात. हार्डली, स्केअर्सली, बेअरली, रेअरली आणि सेल्डम हे जे ॲडवर्ब आहेत ते निगेटिव्ह आहेत. आणि बोथ, नन, नायदर हे जे प्रोनाउन आहेत ते पण निगेटिव्ह आहेत. अनलेस, अनटिल, लेस्ट, नो सूनर हे कंजंक्शन जे आहेत तेही निगेटिव्ह आहेत. किंवा मग प्रोहिबिटेड, डेनी हे वर्ब सुद्धा निगेटिव्ह आहेत. ही जी निगेटिव्ह शब्द आहेत यांच्यासोबत आपण वाक्यामध्ये नो किंवा नॉट वापरणार नाही आहोत. ज्यावेळी वाक्यामध्ये अशा प्रकारे नो आणि नॉटचा जर वापर केलेला असेल किंवा नेवरचा वापर केलेला असेल तर तो त्या वाक्यामधील एरर असेल. आता यावर काय आपण उदाहरण बघूया, म्हणजे तुम्हाला समजेल की वाक्यामध्ये कशा प्रकारचे एरर असतात. आता आपण ते दुरुस्त करणार आहोत. ही हार्डली डज नॉट ॲक्सेप्ट इट. आता या वाक्यामध्ये हार्डली हा निगेटिव्ह शब्द दिसतोय आणि डज सोबत नॉट दिसतोय, म्हणून तो येणार नाहीये. आता आपल्याला माहिती आहे डज प्लस V1 V5 असतं, म्हणून डज ॲक्सेप्ट ऐवजी आपल्याला ॲक्सेप्ट्स लिहावं लागणार आहे, म्हणजे वाक्य दुरुस्त होईल. दुसरं उदाहरण आहे, अनलेस ही डिड नॉट रन ही कुड फ्लॅबी अँड फॅट. आता वाक्यामध्ये अनलेस दिसतंय आणि डीड सोबत नॉट पण दिसतंय, तर डीड सोबत नॉट येणार नाहीये. आता डीड प्लस रनला आपल्याला रॅन लिहावं लागेल, म्हणजे वाक्य बरोबर होईल. अनलेस ही रॅन कॉमा ही कुड फ्लॅबी अँड फॅट. त्यानंतर तिसरं उदाहरण आहे, ही सेल्डम डज नॉट कम हिअर. आता सेल्डम सोबत नॉट येणार नाही, म्हणजे डज नॉट कम येणार नाही, त्याऐवजी आपल्याला कम्स घ्यावा लागणार आहे. डज प्लस कम कम्स होतं, म्हणून वाक्यामध्ये आपण कम्स वापरलंय. त्यानंतर चौथं उदाहरण आहे, नो सूनर डिड नॉट ही कम दॅन दे लाफ हिम. आता वाक्यामध्ये डिड नॉट आणि नो सूनर एकत्र येणार नाहीये, त्याऐवजी आपल्याला डिड ही कम वापरावं लागेल. म्हणजे वाक्याचं उत्तर कसं होईल, नो सूनर डिड ही कम दॅन दे लाफ्ड हिम.